वसई विरार महापालिका हद्दीत मुख्य रस्त्यावरील खड्ड्यावरून वसईत मनसे आक्रमक झाली आहे. मनसे वसई शहर शाखेच्या माध्यमातून शहर संघटक स्वप्नील डिकुंडा, उपशहराध्यक्ष सुजित अग्रे यांच्या नेतृत्वाखाली मुख्य रस्त्यातील खड्ड्यात महापालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांचा फोटो लावून होम हवन करत अनोखे आंदोलन केले आहे. वसई स्टेशन ते तहसीलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील स्टेला या ठिकाणी आज सकाळी 11 ते 12 दरम्यान खड्ड्याला फुलांनी सजवून आयुक्तांच्या फोटोसमोर होम हवन करत खड्डे बुजविण्याची आयुक्तांना सद्बुद्धी येवो अशी प्रार्थना केली आहे. मागच्या 15 दिवसापासून वसई विरार मधील पाऊस थांबला आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्याने नागरिक आणि वाहनधारक हैराण होत आहेत, पण पालिका मात्र खड्डे बुजवण्याची थातुरमातुर कारवाई करून नागरिकांच्या डोळ्यात धूळफेक करत असल्याचा आरोप मनसेने यावेळी केला आहे. प्रभागाच्या सहाय्यक आयुक्तांवर शास्तीच्या स्वरूपामध्ये त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई का केली जात नाही? सर्वसामान्य माणसांनी जर शास्ती, आपला जो टॅक्स आहे, घरपट्टी ही भरली नाही तर त्याच्यावर शास्ती लावली जाते. मग जर रस्त्यावर खड्डे पडल्यानंतर तिथल्या सहाय्यक आयुक्तांवर शिस्तभंगाची कारवाई का केली जात नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण ह्या भ्रष्टाचारामध्ये आयुक्तांना देखील टक्के पोचले जातात. आता दुसरी एक गोष्ट, आम्ही हे आंदोलन संविधानिक पद्धतीने वसई विरारमध्ये राबवायचं लावलेलं आहे. पोलीस स्टेशनला आम्ही संविधानिक पद्धतीने हे आंदोलन करणार हे कळवलं, पत्रव्यवहार केला, त्याच्यानंतर महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला. परंतु मित्रांनो, आम्हाला 149 ची नोटीस आली. ठीक आहे, ते पोलिसांचं काम आहे, ते त्यांचं कर्तव्य करत आहेत, परंतु संविधानिक पद्धतीने आंदोलन करत असताना आम्हाला 149 ची नोटीस बजावण्यात आली. शांततापूर्वक आंदोलन करण्यात यावं, आम्ही त्यांचा मान ठेवतो, नोटीसचा मान ठेवतो आणि शांततेने आम्ही आंदोलन करतो. परंतु ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचा रस्त्यातल्या खड्ड्यामध्ये गाडी पडून त्याचा जीव जातो, त्यावेळेला पोलिसांनी महानगरपालिकेला देखील अशा प्रकारच्या नोटिसेस बजावले पाहिजेत, त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागलं पाहिजे का तो रस्त्यातला खड्डा बुजवला गेला नाही, का त्या रस्त्यामध्ये ती गाडी आदळली आणि एका व्यक्तीचा जीव गेला, त्याचं स्पष्ट